नमस्कार, माझं नाव स्वरा सतीश मोते. मी आता 5वीमध्ये शिकतो. मित्रांनो, तुम्ही रामकृष्णाच्या गोष्टी, बिरबलच्या गोष्टी, परीच्या गोष्टी तर ऐकल्याच असेल. पण आज मी तुम्हाला एक बोल्ड कथा सांगणार आहे, ज्याचं नाव आहे आता का नाही. एका गावात एक शिष्य आणि एक गुरु राहायचा. त्या गुरूंना शिष्यावर खूप विश्वास होता आणि शिष्याला पण त्या गुरुवर खूप विश्वास होता की मला हे मोठं करून ठेवतील. पण त्या गुरुला एकच त्याची गोष्ट खटकायची की हा खूप आळशी होता. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, आळशी माणसात तर आळस भरून भरून राहतो ना. तर एके दिवशी त्यांनी ठरवलं की आता या मुलाला सुधरून दाखवायचं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी एक गुरु म्हटले की मी 2 दिवसांसाठी बाहेर चाललोय बाळ, हा माझा मौल्यवान दगड तुझ्याकडे ठेव. शिष्य म्हणतो, याच्यात काय मौल्यवान आहे, आता नुसता काळा दगड आहे. तर गुरु म्हणतात, अरे बाळा, तू त्या दगडने तू कोणत्या पण लोखंडाच्या वस्तूला स्पर्श करशील तर ते सोन्यात बदलून जाईल. आणि मग शिष्य म्हणतो, काय? हो बाळा, असंच. आणि मग ते सांगून चालले जातात गुरु. आणि मग तो मुलगा तो खूप आळशी राहतो. तर पहिला दिवस येतो, तो विचार करतो, पहिले मी बाजारात जाऊन लोखंडाचे वस्तू घेऊन येईल, नंतर त्या दगडाला त्याची स्पर्श करेल, आणि मग मी त्यांचा एक बंगला घेईल, एक गाडी घेईल, नोकरचाकट नेवेल, आणि मला पाणी प्यायला उठावं लागणार नाही. माझ्याकडे एवढे नोकर असतील तेवढे नोकर असतील. त्याच्यात त्याचा एक दिवस चालला जातो. आणि मग दुसरा दिवस येतो. दुसऱ्या दिवशी पण तो आळशीच राहतो ना. तर दुसऱ्या दिवशी तो जेवण करतो, खूप भरपेट खातो, खूप खूप. होईल उद्या काय होईल, संध्याकाळी काय होणार आहे, सूर्यास्ताला अजून खूप जास्त वेळ आहे. तो भरपेट जेवतो आणि मग त्याला सवयच राहते की झोपायची. मग तो म्हणतो की मी आता झोपून घेतो, मग उठल्यावर आपण बाजारात जाऊ आणि ते घेऊन येऊ. मग तो झोपतो आणि तो झोपून जातो. तो बघतो, तो धमला उठतो एकदम. आणि मग तो बाहेर बघतो की सूर्यास्त व्हायला 5 मिनिटं बाकी आहे. आणि मग तो लगेच उठतो, घराला कुलूप लावतो आणि बाजाराच्या रस्ते पळतच राहतो. पण त्याला मध्ये भेटता शिष्य, त्याचे गुरु. शिष्याला गुरु भेटतात. आणि मग ते गुरु म्हणतात, अरे बाळा, आता मी आलोय परत, आता मला तो दगड देशील? मग शिष्य म्हणतो, गुरु, मी तुमच्या पाया पडतो, मला अजून 1 दिवस द्या हा दगड. आणि मग गुरु म्हणतात, नाही बाळा, तुला मी 2 दिवस दिले होते, तू काय केलं त्या दिवसांचं? तो खूप रडतो, पण शेवटी त्याला तो दगड द्यावाच लागतो. आणि मग गुरु चालले जातात आणि हा पण विचारच करत राहतो, माझे स्वप्न तर स्वप्नच राहिले. आणि मग तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? आणि तुम्ही जर काही पण गोष्ट तुम्हाला करायची असेल तर असं नका म्हणू की उद्या करायला जाईल. फक्त हाच प्रश्न तुमच्या मनात मांडा की आता का नाही. थँक्यू.